आता विश्रांती एकदाच, हे युद्ध जिंकल्यानंतरच. फौजा सरहद्दीवर आम्हीच रोखून धरले आहेत आजवर. दहा शिरकाय आमची नजर घारी सारखी या सह्याद्रीच्या कडेकपाळीतून घराघरा फिरते आहे. ज्याची नाकेबंदी झाली पाहिजे, दुश्मनाच्या फौजांच्या सगळ्या वाटा रोखून धरल्या पाहिजेत. कल्याण भिवंडी हंबीरराव रोखून धरतील. तुम्ही वरंदा घाटाकडे चला. विश्रांती घेतली जाते. विश्रांती काय बोलता काय राणी सरकार? आलमगीराचा धर्मवीराचा निपात करण्यासाठी मोगलांना रोखून धरणारे जवान वेगळेच आहेत. आपण आणि आपले कुटुंबीय मात्र मोगल आणि मराठे या दोन्ही डंगरीवरती. राणी सरकार गडागडावर सावधानतेचे इशारा पडला. सिद्धी मिस्त्री, दौलत खान, मानसिंग मोरे, येसाजी कंक या सर्व सेनान्यांना फर्स्ट टाइम या गोयच्या इतिहासान एक ऐतिहासिक नाटक एक ऐतिहासिक किल्ल्याचेर जाता आणि ताजो मान आणि त्या माचयेचेर आमकां काम करपाक नटेश्वर कला आणि सांस्कृतिक मंडळान संधी दिल्या बद्दल त्या संस्थेचे पयलो आमी खूब आभार मानता. छत्रपती संभाजी महाराज इथे ओशाला मृत्यूच्या नाटकांतल्यान संबंध जनते मुखार येवचो ह्या दृष्टिकोनांतल्यान हे नाटक वसंत कानेटकर यांच्या लिखाणाच्या अधीर आणि स्वर्गीय रवींद्र नाईक यांच्या दिग्दर्शना सकल आज बरेचशे गोंयानूच न्ही तर महाराष्ट्रान मुख्य शहरांनी सुद्धा ह्या नाटकाचो प्रयोग जाल्लो आसा. पत्रकाराच्या माध्यमांतल्यान बरेचशे तुमकां सगळ्यांक माहिती मेळिल्ली आसा. पण हे नाटक सादर करता आसतना एकूच ध्येय दवरलेलो आसा की आमचे गोंयचे तरुण जे आसात, तरणाटे जे आसात, तांणी छत्रपती शिवरायांचे आणि छत्रपती संभाजी महाराजांचे विचार आत्मसात करून ह्या आपले क्षेत्रांतलो संभाजी किंवा शिवाजी जावच्यो असो एक संदेश दिवपा खातीरूच ह्या नाटकान कला आणि सांस्कृतिक मंत्री पदाची धुरा किंवा त्याची जबाबदारी म्हजेर आसून सुद्दां त्याच वेळान वेळ काढून हे नाटक सादर करपाचो म्हजो ल्हानसो प्रयत्न आसा. ह्या नाटकाक म्हजे बरोबर जे सहकलाकार जे आसात तेंच्यांनी खूब असो अथक प्रयत्न केल्लो आसात आणि जे वेळाचेर तालीम येवपाक मेळनाशिल्ले त्या वेळाचेर तिश्तत रावताले आणि हे नाटक पयलोच प्रयोग जेन्ना आमी सादर केल्लो तेन्ना अवघ्या 14 दिसांनी नाटक हे फुडें गेल्लें आसा. आज ताजें पॉलिश जावन तुम्ही नंतर कलाकारांनी किंवा तुम्ही पत्रकार या नात्याने तुम्ही लोकांची किंवा रसिक जनाची प्रतिक्रिया घेवची आणि ह्या नाटका संदर्भात कितें मत आसा तेवूय तुम्ही जाणून घेवचें अशी म्हजी पत्रकारांक कडेन एक विनंती आसा. आणि ह्या नाटकाचो आज पेडणे आवर्जून आग्रहाचें निमंत्रण आशिल्लें की हे नाटक पेडणेकारांक पळोवपा खातीर मेळचें. आणि म्हाका खबर आसा की बरेचशे पेडणेकार आमचे झंय झंय हे प्रयोग जाल्ले आसात. थंय थंय आवर्जून एकदां न्ही दोन न्ही तीन दीस पळोवणारे ह्या ऐतिहासिक नाटकाचो आस्वाद घेवपाक येणारे हे कलाकारूय मी पळयलेले आसा. आज आमचो हो थोडोसो एक प्रयत्न जावन आसा. तो प्रयत्न मानवतलो अशी अपेक्षा ह्या संबंध रसिक प्रेक्षकां कडल्यान आमी अपेक्षा बाळगता. कितले प्रयोग फुडें करतले अशी तुमची अशें टार्गेट अशें? तशें अशें टार्गेट अशें कांय ना आणि वास्तविकता म्हाका दिसता आमी ओपन स्टेजीचेर हो पयलेच फावटी आमी इतल्या मोठ्या दबाज्यान हो प्रयोग करतात. कारण नाटकाचो सेट फक्त ते थिएटर आसा तातूंत भितर आमी डिझायन केल्लो आसा. ओपन स्टेजीर थोडेशे कटछाट करून आमकां थोड्योश्यो स्टेज आमच्यो लायट्स आनी त्या संदर्भात निपत्ते जे आसा ते आमकां जागो मेळना म्हणून थोडेशें आमकां कॉम्प्रेस करचें पडटा. आणि म्हणूनच ह्या दृष्टिकोनांतल्यान जेन्ना हे नाटक एका थिएटरान पळोवपाक खुबशी उमेद येता. कारण सावंड ओपन थिएटराचो सावंड आणि ओपन ग्राउंडा वयलो सावंड हातूंत बरोचसो जमीन आसमानाचो फरक आसा. आयज आमी हालार्ना फोर्टार आसा आनी आमच्या हालार्ना गांव सगळे आयज आमी हांगा जमलेले आसा. आमचो मांद्रेचो म्हजो बेस्ट फ्रेंड जीत भाई तसोच आमचो गोविंद सर गावडे. आयज हांगासर आमी सगळे सरपंच पंच तशेंच झेडपी आनी तशेंच आमचे हालार्ना गांवचे सगळे लोक तांकां आनी ही आयज कमिटी ह्या आयज कमिटीन बरें इनिशिएटीव घेवन तेंच्यांनी आयज हें नाटक हांगा आयज हें म्हाका दिसता हिस्ट्री आहा. म्हाका दिसता गोंयान अशें केन्नाच खंयच्याच फोर्टार अशें हें जावंक नाशिल्ल्यार नाटक तें आमी पेडणेकारांनी करून दाखयल्लें आसा. आनी हांव सगळ्या पेडणेकारांक
जे ही कमिटी हा पळय त्या कमिटीक खऱ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन करता, कित्याक तेंच्यांनी बरी इनिशिएटीव घेतली आणि तेंच्यांनी आमच्या पेडणेकरांचें नांव दवरलें आणि फर्स्ट हे आमच्या गोंयान आमच्या अशें किल्ल्यार खंय तरी एक नाटक जाता आणि ही आमच्या गोंया पेडण्याची हिस्ट्री आसतली अख्ख्या गोंयान. येते ओशाळा मृत्यू हे नाटक हांगासर हळर्णा गांवांत हांगासर ऑर्गनायझींग कमिटी खरें म्हणल्यार तांकां कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणटा आनी धन्यवादूय म्हणटा की येदें व्हडलें नाटक तेंच्यांनी हांगा हळर्णा गांवांत आनी तें सुद्दां फोर्टान केलां आनी हांगा पार्टिसिपंट जे एक्टर्स आहात तेतून आमचे आर्ट एंड कल्चर मिनिस्टर ऑनरेबल आमचे आर्ट एंड कल्चर मिनिस्टर श्री गोविंद गावडे सर आसात ते आपूण स्वता मेन रोल प्ले करतात. सो हेचे इतके मोठे आमकां गिफ्ट पेडणेकारांक ना आर्ट एंड कल्चरल फिल्डान. ज्यांचं लावण्य पाहून कुणाचाही दिल बेचैन होईल अशा एकापेक्षा एक खूबसूरत अप्सरा आहेत आमच्या जनानखान्यात. बोला, तुम्हाला हवी आहे का त्यातली एखादी? नाही, हे सगळं राणी सरकार, तुम्ही मध्ये पडू नका. आम्ही सवाल पुसला आहे तो गडोजी राजे शिर्क्यांना, जबाब त्यांनीच दिला पाहिजे. माफ करा महाराज, आम्ही अडाणी माणसं, काव्य बिव्य आम्हाला काही कळत नाही. असं मग वतन मिळवण्यासाठी खिंडीत गाठून स्वामींच्या आग्र्याला टाच कशी लावावी हे मात्र तुम्हाला बरोबर कळतं नाही का? विपर्यास होतोय महाराज. आमच्या बोलण्याचा मतलब इतकाच होता की आम्ही बोलून चालून शिपाईगडी शिपाईगडी तरी देखील मोगलांच्या फौजावर जातीला तुटून पडल्याची खुशखबर आजवर कधी गाणी नाही आणि आमच्या अन्याय आहे महाराज. मोंगलांच्या फौजा सरहद्दीवर आम्हीच रोखून धरल्या आहेत आजवर. दहा शिरकाय आमची नजर घारी सारखी या सह्याद्रीच्या कडेकपाळीतून घराघरा फिरते आहे. मोगलांना रोखून धरणारे जवान वेगळेच आहेत. आपण आणि आपले कुटुंबे मात्र मोगल आणि मराठा या दोन्ही डंगरीवरती हात देऊन चिंता बाळगता आहात फक्त आपल्या वतनाची. छोट, बिलकुल छोट. राणी सरकार, आमच्या नाटक शाळेची मोजदाद करणाऱ्या सरदार शिर्क्यांचं इमान आणि समशेरीची मर्दुमकी याची झलक तर दे का? आपलं राज्य बर्बाद करून आग मिळवण्यासाठी मोगल कोणाची मायवाली छत्रपतींचा राज्य बर्बाद करण्याची पोलीस सेनेची या हत्तीची सोंड कापून ची ची करीत नाही त्याला भांगाने पिटायला तर गोपड्यांच्या उलट नाही सांगणार. हत्तीची बात कशाला बोला संताजी. माझी शिकार आहे हत्तीचा माऊत आलमगीर. संताजी, धनाजी असल्या उतावळ्या उत्साहाला आम्हाला काहीच करायचं नाही. मलोजी बाबा, आमच्या राज्याची नाकेबंदी झाली पाहिजे. दुश्मनाच्या फौजांच्या सगळ्या वाटा रोखून धरल्या पाहिजेत. कल्याण, भिवंडी, हंबीरराव रोखून धरतील. तुम्ही वरंदा घाटाकडे चला. राणी सरकार गडागडावर सावधानतेचा इशारा पडला. सिद्धी मिस्त्री, दौलत खान, मानसिंग मोरे, येसाजी कंक त्या सर्व सेनान्यांना परवाना पाठवून ताबडतोब बोलावून घ्या. आणि तुम्ही आमच्या संगे राहतील. महाराज आपण दोन उमद्या सेनांना घेऊन आजच्या आज आम्ही औरंगाबादेला धडक देण्याचा मनसुबा रचला आहे. राणी सरकार, पण महाराज आपण पुढची दिवसाची विश्रांती घेतली नाही. विश्रांती काय बोलता काय? राणी सरकार, आलमगीराचा धर्मवीराचा निपात करण्यासाठी विश्रांती कदापिही नाही. आता विश्रांती एकदाच, हे युद्ध जिंकल्यानंतरच, तेही एकालाच. आलमगीराला या आम्हाला येतो आम्ही. जय भवानी, जय भवानी शिवशंकर. ए इंसान, सूर्य भिजून गेला तर चंद्र चांदण्यांचं काय होईल याची चिंता करायला खुदा समर्थ आहे. सूर्य भिजून गेला तर चंद्र चांदण्यांचं काय होईल याची चिंता करायला खुदा समर्थ आहे. पण सावध रे सावध, तुझ्या हातातल्या दिव्याची ज्योत मात्र फडफडते आहे. वा कवीजी वा. विजय, ही नुसतीच शायरी असती तर आम्ही देखील खुल्या दिलानं दाद दिली असती. तुमच्या शब्दात काहीतरी खोच जाणवते आम्हाला. मतलब इतकंच की दिल्लीचे मनसुबे दूर राहिले. तूर्त रायगडच्या परिसरात काय शिस्त आहे याची आपण चिंता करावी. कवीजी, वक्रोक्ती अलंकार आम्हाला फक्त काव्याचा स्कार आहे. व्यवहारात चाहतो आम्ही फक्त सरळ सिनेमा. साफ साफ बोला. कलिता, अरे आमच्या विरुद्ध कटकारस्थान
काय आहे त्या खाली? अरे काय आहे त्या खाली त्यात? महाराज महाराज हे प्रकाशजी, दादा अकबरला आम्ही दौलतीचा कारभारी म्हणून नेमणूक करू. काय शहाजादाला दौलतीचा कारभार? वाटल्यास निम्म राज्य देऊ, पण पण या संभाजीला पदच्युत करण्यासाठी तुम्ही आम्हाला आतून सहाय्य करा, हेच ना? अरे हेच ना कवीजी? होय महाराज. काय बक्षीस देऊ आम्ही तुम्हाला? आपला शाबासकीचा हात आमच्या पाठीवर पडला. आम्ही धन्य झालो महाराज, धन्य झालो. आता एकच इच्छा राहिली महाराज, मोगलांच्या गोटात शिरून खुद्द औरंगजेबाच्या तंबूचे कळस आणि भरतरी कणाची कापून आणण्याची अनुज्ञा आम्हाला द्यावी. हे बोल ऐकायला आमचे दादा इथं हवे होते. संताजी, धनाजी इतका नसा नसातून दोष सळसाला लागला आहे का? आणि सध्या आमच्या राज्याची वेल जगते, वाढते, बलिष्ठ होते. असल्या रक्तावर हे 2 जवान एक दिवस औरंगजेबाला देखील देवाय धरणे काय केल्या वाचून राहणार नाही.